कोण असेल महिलांको सेवा करायचं महिलांको सेवा करा आल्या दृष्टीने उत्तम प्रकार करूया आखी कान करोड्या दृष्टी तमकी महापुरुष सेवा करू हा हो सोयी की रुची हा हो करुणेश्वरा दैवले बरा हे शुभाचारी श्री वाल्मंगेश्वरंको सेवा करा वाल्मंगेश्वरंको सेवा कले कि फल पाए खंडिया काम दाम हुए अंध चक्षुता न पाए अपुत्रित पुत्र दान पाए कुशल धान गजा हुए भजा मुग गजा हुए शुक्ल काठ कंचा हुए निधनी धान पाए जहाँ मनरे कल्पना तथा महिलांको सेवा करायचो महिलांकर हुकूम अच्छी पाचदान ती साफ कर देला पाचदान साफ होण्याला सभासद उठून म्हणजे कोण असला महिलांको सेवा करायचो महिलांकर हुकूम अच्छी पाचदान साफ कर महिलांकर